अध्याय सात्वा ओम श्री पुरुषोत्तमाय नमः ओम श्री गणेशाय नमः पूर्वाध्यायान्ति सुदेव ब्राह्मणम् श्री हरि की स्तुति करुणम् उभाराहिल हात जोडून ऐसे वर्णन जाहले पुढे कथा वर्तली कैसी सांगतो ऐका एकचित्तेसी आदि कवी श्री वाल्मीकी ऋषी ध्रुवधन्वासी सांगतम राया ते विप्राचे स्तुति वचन ऐकुनी तोषला भगवान मेघ गंभीर वाचे तक्षण तया प्रती बोलला अगासुदेवात्वा उत्तमं तप संपादिले अप्रतिमं पूर्वताध्यस महत्कर्म केले नासे कोणीही या तुझ्या अत्युक्तपेशी प्रसन्न झालो असे तू जशी तरी तुझे इच्छित असी ते सर्वही सांग मज प्रती मागशील ते तुझ देऊन सर्व मनोरथ पुरवीन वत्सा तू महाभाग्यवान म्हणून दर्शन दिढले ऐसी हरीची ऐकूनी वाणी सुदेव माणि गास रमा जानी दया सागर कैवल्य दानी जरी का प्रसन्न झालासी तरी तू माज सत्पुत्रम देई राज्यादी कन्य नको काही पुत्रे वीण शून्य सर्वही गृहादी नाही मज सुचतम ऐसे विप्राचे ऐकूनी भाषण श्रीहरी बोलित यलागुन अगावस्या तनया वीण गेई मागुन पाहिजे पुत्रा वाचून जे का आणिक अदेव देई देईन सकळीक विधात्रे तुझला पुत्र सुख निर्मिले नसे की तव भाळीची अक्षरे समास वाचून पाहिली ते तयात तुझ पुत्र सुख सप्त जन्मात नाही ऐसे स्पष्ट असेल यास्तव तू न मागे नंदन तुझ पुत्र सुख नाही जाण ऐसे हरीचे वज्र समान निष्ठुर वचन ऐकोनियम तो सुदेव द्विज तक्षणी विकळ झाला हृदय फुटोन विछिन्न मूल द्रुमावाणी पडता धरणी मूर्छितम पीपतीची अवस्था पाहुन गौतमी दुःखे करीत रुदन मागुती किंचित धैर्य धरून पती सन्नीत बोलत उठा उठा हो प्राणेश्वरा व्यर्थ न का दुःख स्वान स्वांतरम मम वाक्याचे स्मरण करा पूर्वीच्या कथिलेसे तुम जे जे कपाळी लिहिले विधाते तेची सुखा सुख प्राप्त होते मानव भोगित पूर्वार्जिता ते हरी तेथे करील कायम स्मूर्षुषी औषध देता जेवी निष्फळ होय तत्वतम देवीच भाग्याचे सर्वता उद्योग निष्फळ होतात जयाचे दैव अनुकूळ नाही तयाचे व्यर्थ होते सर्वही यज्ञ तप दानादिका होनी श्रीहरी सेवा श्रेष्ठ सिं ऐसे बोलती देव सकळ परिती जहून हि दैव प्रबळ सूर्या पुढे खद्योत विकळ तैसी सेवा दैवा पुढे तस्मात् सर्वत्रीचा विश्वासं त
टाकुनी उठाहो प्राणेशम ऐके दैवीचा ठेवा भरवसा हरी के प्रयोजन काय सिम ऐसे तीव्र शोक संयुक्त गौतमीचे ऐकुनी भाषित वैनते अक्षोभितापत विष्णु शी बोलता जाहलम देवाही गौतमी अतिदीनम शोक सागरी झाली निमग्नम तैसा जिहा तापसी ब्राह्मण शोके रडत पडला हसिम ह्यासी नाही कोणी रक्षिता व्याची असह्य दुःखावस्थम तू प्रत्यक्ष पाहत असता कैसा स्वस्थ राहिलासी तू जीन बंधू दया सागर स्वजना लागी भयंकर भक्त दुःख सहित श्णु ईश्वर ऐसा साचार सोनियम आज तव दया काय झाली ब्राह्मणताही कोठे लोपली दीन बंधू तकैसी संपली क्रूरता धरली कोठून सायुज्यादी चतुर्विध मुक्ति त्वद्भक्तांचे करित करतळी वसती तथापि त्या गुणी तव भक्ति मुक्ती सैच्छित नाहीत तव भक्तांचे अव अग्रभागी अष्टमहासिद्धियो येऊनी वेगी किंकरी परी सेवे लागी तत्पर सदा राहतात ऐसे तव भक्तीचे महात्म्य सर्वविश्रुत असे उत्तमम तरी ह्या विप्राचा पुत्र काम पुरवायाश म तुझ कायम पुत्रावासून सर्व ही यासी ध्यावया उद्युक्त झालासी तरी गजेंद्रवत्सा पुरुषासी अंकुश देण्याश्रम कायम जरी तू ह्या विप्राच्या कामा नाही पुरविते सर्वोत्तम तरी तपर तत्पराद पद्म कोणीच नाही सेविणार अदृष्टी असेल तेची मिळेल ऐसी जरी प्रसिद्ध होईल तरी मग तुझी भक्ती सकळ लया जाईल निश्चय कर्तुम कर्तुम तू समर्थ ऐसे सर्वत्र आहे विश्रुत परिह्यासी न देसी सूत तरी ते आज नष्टेल पै यास्तव देवा ऐसे न करी ययासी पुत्र देई सत्वरी आज पर्यंत नाना प्रकारी भक्त कामना पुरविल्या गजेंद्रे करिता तुझा धावा तया रक्षिले देवा अनन्य शरणम होताची ध्रुवम अक्षय पद दिधलिं तू भक्तेच्या पूरकम श्रीपतिम ऐसी ब्रह्मांडी गाजे कीर्तिम मनोनी पुत्रार्थी दंपती तुझला शरण पातली आता उपेक्षा करीशील तरी तव अपकीर्ती होईल परी ऐसी वैनते याची वैखरी ऐकून हरी बोलत बाखगेंद्रा विनतानंदना तुझंतरी आली करुणम तरी ममाज्ञेह्या ब्राह्मणा सत्वर देई पुत्र एकम ते हरी ते स्वानुकूल वचनम ऐकुनी हर्षला पन्नगशनम सवेचितया ब्राह्मणा लागुन वरदान देत जाहलम मणे दिजेंद्रा सप्त जन्मावरी
तुझा पुत्र सुखनाने दारी, ऐसे जे का बोलिला हरी, हे सर्व यथार्थ असेसी। तथापि हरिने मज लागुन आज्ञा पिले असे म्हणून, तुझा करिता कृपा करून एक सुपुत्र देतो मी। मंदा मदंश संभूत ऐसा त्वरित तुझला होईल एक सूत, तयाचे नी तू गौतमी सहित सुपुत्रवान होशील। परितया पुत्रा पासून तुम्हा दुःख होईल दारुण, तथापि चित्ती विचार करून हरी भजन न सोडवावी। श्रीहरी चरणी जडली माती म्हणून धन्य आहे स जगती, निष्काम किंवा सकाम ही भक्ती हरिशी अती प्रियसी। पाच भौतिक सर्व शरीरम अळवावरचे जैसे नीरम, की जल बुध बुधवत साचार क्षणभंगुर असे पण, त्याचा न धरिता अभिमान अंतरी चित्ती हरीचे चरण, तो नर जगी सर्व मान्यम आणि धन्य ही होय साचारम। कुस्तर भव सागरातून तारील ऐसा ह्याती भुवनी, शोधिता एक हरी वाचुनी इतर नाही कोणीच। हरीच्या कृपालेशे करून मी तुझा पुत्र दिदला जाण, आता करीत हरी चिंतन सर्वदा सुखे वर्ते तू, आणि प्रपंचा माझी सर्व काळ उदार देणे राहुनी केवळ, संसार जन्म फळ सकळ मिळेल तैसे भोगी तू। असो ऐसा गरुड मुखेसी वर देऊन सुदेवासी, मग तो भगवान वैकुंठासी स्वमन करिता जाहलम। आणि सुदेव ही स्वश्री सहित इष्टवर लाभताची त्वरितम, स्वगृहा जाऊनी पूर्ववत गारस्य भोगित आनंदे, पुढे लोटता कित्येक दिन विप्रपत्नी झाली गर्भीण, नवमास होताची पूर्ण पुत्ररत्न प्रसवली। सुलक्षणी संपन्न सुरेख ऐस देख तपुत्र मुखम, गौतमी स झाला हरिख प्रसुती दुःख लोपले। सुदेव विप्रही आनंदला द्विजा समूह पाचारिलम, जात कर्म संस्कार वहिला संपादिला यथाविधी, सकळ द्विज वरांकारणे यथाशक्ति दिदली दाने, याचक जना बहु सन्माने वस्त्री पात्रे अर्पिली। ज्योतिर्वेत्या ब्राह्मणा कडून जातक वर्तविल तक्षण, शुकदेव ऐसे नामाभिन पुत्रा लागून ठेविले। पुढे तो सुदेवाचा कुमार दिवसे दिवस वाढे सुंदर, शुक्ल पक्षी चारोहिणीवर जैसा वाढत अनुदिन, पक्ष मास ऋतू अयन जैसे होय कालक्रमण, तैसे तैसे अद्गुणम अंगी भगरत बाळकाचे। बाळक्रीडाने करीती करीतसे दिवस राती, पाहुनी आपि त्याचे किती आनंद ती होतसी। ऐशी वर्षे लोटली सात आठवे वर्ष होता प्राप्त, सुदेव सुताच्या उपनयनार्थ हर्षिज्युक्त दाहला। बीजवरांसी पाचारूनम आधी केले पुण्य वाचनम, सुमुहूर्ती यथाविधान
मौजिबंदन संपाजुलि गायत्री मंत्र उपदेशीला शुकदेव ब्रह्मचारी झाला सूर्यापरी तेजागला तत्काळ मग माता पितरांसी वंदुन आरंभिले वेदाध्ययन स्वबुद्धीने गुरु लागून तोषवित सर्वदा अरे तो अष्टवर्षाचा कुमार परी केवळ बुद्धीचा सागर गुरुने कथिता एक वार पाठोय तयासी ऐसे करूनी वेदाध्ययन शास्त्रे ही शिकला संपूर्ण स्वपुत्र झाला विद्वान म्हणून सुदेव आनंदलम आणि आपण धन्य मानित सुखे वर्तत पुत्र सहित एकदा तयाचे सदनात देवळ मुनी पाटलम तया पाहता सुदेवे तक्षण प्रेमे केले साष्टांग नमन आसन पाध्यादी समर्पून यथा विधी पूजिली तो सुदेवात्मज ब्रह्मचारी शुकदेव ते आला सत्वरी देवालय मुनीचे चरणांवरी प्रेमी मस्तक ठेवली तैत्या सुंदर कुमारा पाहुनी मुनी बोलत सुदेवा लागुनी बाजी जे द्वा तू त्रिभुवनी धन्य धन्य आहे सम अरे हा दुर्लभ गुण सागर तुझला भला पुत्र सुंदर तस्मात भगवान लक्ष्मीवर प्रसन्न आहे तुझला ज्ञात व पुत्रा समान जगात वेदाध्ययन करता विनीत बुद्धिमान बोल कायसा सूत कोठे नाही देखिला ऐसे बोलो नी ते समाई शुकाशी म्हणे रे बाळा येई तव हस्ती हे कौतुक काई दिसत आहे पाहतो रेखांकित हे सुंदर क्षत्र दोन चामरे विलसत विचित्र वर्तुळ कमल सहस्रापत्र हस्ती पवित्र शोभताही अंगुष्ठी सुंदर यमाकृती आजानुन लंबित हात शोभती आकर्ण नयन विराजती उबळे कळपती पिंगट अति गोंडस सर्व शरीर सस्मित वदन दिसते मधुर वलित्रयाने भूषित उदर भाग्य लक्षण कीर्ती ऐसे बोलोनी सुकुमारा प्रथम पुनश्च बोले विप्रा प्रथम अगा सुदेवा हात सुत गुणसागर केवळ ह्याची लक्षणे कैसी रेख शंखायसा कंठ सुरेख स्निग्ध कुरळ केश सकळीक वक्षस्थळ उंच बहु पृथु ग्रीव सुहास्य वदनम पुरुषस्कंदरवत स्कंध महान दोन्ही कर्ण समसमान आकर्ण नयन सुरेखम हा सर्वलक्षणी संपन्न कुमारम सौभाग्याचा होय सागरम परी एकच दोष आहे थोर तेने समग्र व्यर्थ केली ऐसे बोलो निशीर हालवीत सुस्कारा टाकुनी मुनी म्हणत आधी आयुष्य पाहुनी यथार्थ मग लक्षणे सांगावी आयुष्याहीन कुमाराची लक्षणे काय करावयाची बुबुळे वीण नेत्र गोलांची गर्ज काही साचार सुदेवा हात वनंदनम बारावे वर्षी जळी गुडोनम
अवचित पावेल पै मरण परिपूजोक करून पुन अवश्य होणारे ते पाही आपोआप होते सर्वही तया लागी प्रतिकार नाही मुमूर्षुषी काय औषधम ऐसे बोलो नि देव ऋषि निघोनी गेला ब्रह्म लोकासी गौतमी सह तो द्विज तापसी दुखे धरणी पडियेलं देवलांचे वचन स्मरतम भूमिशी लोळे विलाप करितम काही वेळे गौतमी अक्षांत उठली धैर्य धरूनियम स्वाकान्वरी घेतला नंदनम प्रेमे चुंबिलित याचे वदनम तदनंतर हस्त जोडून सतीला हुन विनवीतसिं मणी हो द्विजेंद्रा प्राणनाथा धैर्य धरऊठ समथम पुढे घडो नयेणाऱ्या अर्था भिऊन ये कदापि न होणारे ते कदाही जगत्रयी होणार नाही अवश्य होणारे तेची पाही घडून येईल निश्चयम शंकरादिक महादेवां तेही दुःख पावले सर्वां असुरेश्वर बलिरावं तोही बंधन पावलं हिरण्याख्य पावला मरणं वृत्तासुराचे झाले निधनं कातवीर्याणि रावण तेही फिरते दन पावलीं तरी अवश्य भावी ते यथार्थं घडोनी येते ती पै समस्तं यास्तव आपण उठावे त्वरित श्रीहरी लागुन भजावे एवं प्रकारे सुदेव पत्नी कथिती झाली पती लागुनी ऐसे श्रीमत वाल्मिकी मुनी रायासी कथिता जाहला इति श्री अधिकमास महात्म्य सारं बृहत् नारदीय पद्माधारं सज्जना श्रोते ऐकोत चतुरो सप्तमोध्याय गोढाम इति श्री सप्तमोध्याय संपूर्णं पुरुषोत्तमाय नमः ओम श्री पुरुषोत्तमाय नमः ओम श्री पुरुषोत्तमं नमो भगवते वासुदेवाय।